नमस्कार, मी निळकंठ सोनार, तरुण भारत न्यूज बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत। आता पाहूया ठळक घडामोडी। महाराष्ट्र कर्नाटक सीमा प्रश्नासंदर्भात राज्य शासन संपूर्णपणे सीमा भागातील बांधवांच्या पाठीशी भक्कमपणे उभे आहे। या संदर्भातील कायदेशीर लढाईसाठी एकजुटीने प्रयत्न करीत असून त्यासाठी वरिष्ठ विधिज्ञ वैद्यनाथ यांची नियुक्ती करण्यात आली आहे। न्यायालयीन प्रक्रियेच्या समन्वयासाठी मंत्री चंद्रकांत पाटील आणि शंभूराज देसाई या दोन मंत्र्यांची नियुक्ती करण्यात आली आहे। महाराष्ट्र शासनाच्या योजनांचा लाभ सीमा भागातील बांधवांना प्रभावीपणे होण्यासाठी सीमा प्रश्न हाताळणाऱ्या विशेष कक्षाचे बळकटीकरण करावे। मुख्यमंत्री सहायता निधीचा लाभ पूर्वीप्रमाणे सीमा भागात देण्याचा तसेच महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेचा लाभ देखील सीमा भागातील बांधवांना देण्यासाठी राज्य शासन सकारात्मक असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यावेळी म्हणाले। अनगोळ रघुनाथ पेठ येथील शिवनेरी युवक मंडळ गेली 25 वर्षे विविध किल्ल्यांची प्रतिकृती तयार करत आहे। यावर्षी गोळकोंडा या किल्ल्याची प्रतिकृती तयार केली असून त्याचे उद्घाटन नुकतेच झाले आहे। या कार्यक्रमाला विविध मान्यवर उपस्थित होते। बेंकनहळी गावात मल्लखांबांचा सराव करून राज्य पातळीवर भाग घ्यायचा, त्यानंतर देश पातळीवर मल्लखांब या खेळामध्ये भाग घेऊन देशात आपल्या गावाचे नाव उज्ज्वल करण्याचा संकल्प बेंकनहळी गावातील काही मुलांनी व मुलींनी केला आहे। त्यामुळेच गावात आता रोज 50 ते 60 मुले मुली मल्लखांबांचा सराव करत असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे। राणी चन्नम्मा विद्यापीठाच्या मराठी विभागाच्या एमए 2022-23 साठीची प्रवेश प्रक्रिया आता सुरू झाली आहे। अर्ज सादर करण्याची अंतिम तारीख 18 नोव्हेंबर इतकी होती, त्यामध्ये वाढ करून ते आता 26 नोव्हेंबर करण्यात आले आहे। पिकवलेल्या उत्पादनामध्ये काटामारीचा प्रकार वाढला आहे। राजहंसगड येथील एका भात शेतीदाराने शेतकऱ्याची फसवणूक केल्याची घटना उघडकीस आली आहे। या प्रकारामुळे त्या भात व्यापाऱ्याला चांगलेच धारेवर धरण्यात आले आहे। सेवानिवृत्त पेन्शनधारकांना वर्षातून एकदा हयातीचा दाखला द्यावे लागते। पोस्ट कार्यालयाने घरपोच हयातीचा दाखला देण्याची सुविधा सुरू केली असून त्याचा फायदा अनेक वयोवृद्ध पेन्शनधारकांनी घेतला आहे। यावेळी बेळगाव विभागात जवळपास 500 पेन्शनधारकांनी पोस्ट ऑफिसमधून हयातीचा दाखला घेतला आहे। शिवारात ताडपदरी ट्रॅक्टर आणि सुगीत बघण असलेले शेतकरी असे चित्र दिसत आहे। अलीकडे सुगी हंगामातील मळणीचे स्वरूप बदलले असून मळणी कामात केवळ महिला दिसत आहेत, त्यामुळे मळणीच्या खळग्यात महिला राज असल्याचे दिसत आहे। केंद्र व राज्य सरकारच्या माध्यमातून दिव्यांगांना देण्यात येणारे प्रोत्साहन धन हे अत्यंत कमी आहे, त्यामुळे त्यावर जीवन जगणे कठीण आहे। महागाई वाढली आहे, मात्र आमच्या प्रोत्साहन धनामध्ये कोणतीही वाढ नाही, त्यामुळे आम्ही अडचणीत आलो असून आमच्या प्रोत्साहन धनामध्ये वाढ करावी अशी मागणी दिव्यांग व्यक्तींनी जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे। शिवबसवनगर येथील श्री ज्योतिबा मंदिरामध्ये दीपोत्सव उत्साहात पार पडला। मंदिर परिसर उजळून गेला होता, त्यावेळी भक्तांनी मोठी गर्दी केली होती। परंपरा लोकहिताची, परंपरा पारदर्शकतेची, परंपरा सुरक्षिततेची, गेल्या 25 वर्षांपासून विश्वास जपणारी, विविध सेवांद्वारे ग्राहक हित जोपासणारी परंपरा लोकमान्यची, जी ठरते सहकार क्षेत्राचा मानबिंदू आणि आपल्यासाठी आपले विश्वासू लोकमान्य। रिंग रोड विरोधात सोमवार दिनांक 28 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्याचा निर्णय घेण्यात आला। त्याला बार असोसिएशननेही पाठिंबा द्यावा, त्यासाठी तालुका महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने बार असोसिएशन अध्यक्षांना निवेदन दिले। यावेळी बार असोसिएशनचे अध्यक्ष अॅडव्होकेट प्रभू यत्नटी यांनी शेतकऱ्यांना निश्चितच आम्ही पाठिंबा देऊ असे ठोस आश्वासन त्यांनी यावेळी दिले। राणी चन्नम्मा विद्यापीठाच्या मराठी विभागाचे प्रमुख प्राध्यापक डॉ चंद्रकांत वाघमारे यांना सामाजिक कार्याची दखल घेऊन प्रागतिक लेखक संघ व निर्मिती विचारमंच कोल्हापूर यांच्या वतीने देण्यात येणारा राज्यस्तरीय सत्यशोधक 2022 पुरस्कार जाहीर झाला आहे। या पुरस्काराचे वितरण सोमवार दिनांक 28 रोजी सायंकाळी 5 वाजता राजश्री शाहू भवन कोल्हापूर येथे होणार आहे। कुडची येथील चन्नम्मा हिरेमठ वृद्धाश्रमातील 60 आजी आजोबांना प्राईड सहलीने त्यांना विमानतळाची यात्रा घडवली। दुपारी 4 वाजता त्यांना विमानतळावर आणण्यात आले। तेथे सुरू असलेल्या मनोरंजनाच्या कार्यक्रमाचा त्यांनी आस्वाद घेतला। सजरगा एकसंबा रस्त्यावर वडगोल बस थांब्याजवळ टँकर व दुचाकीमध्ये झालेल्या अपघातात बापलेख गंभीर जखमी झाल्याची घटना रविवारी सायंकाळी घडली। हेस्कॉम बोरगाव विभागाचे सहायक अभियंता
चनगौंडा एस बसर्गे वय वर्ष 48 व स्फूर्ती वय वर्ष 9 राहणार सदरगा अशी जखमींची नावे आहेत. किडीचा प्रादुर्भाव, लहरी, निसर्गाचा फटका व बदलत चाललेल्या पीक पद्धतीने होणारे नुकसान टाळण्यासाठी शेतकऱ्यांना योग्य मार्गदर्शन मिळत नाही याची संपूर्ण माहिती देण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने रेत संपर्क केंद्राला कृषी संजीवनी वाहन प्रदान करण्यात आले. ही सेवा शेतकऱ्यांसाठी वरदान ठरणार असल्याची माहिती कृषी अधिकारी पुरुषोत्तम पिराजी यांनी दिली. ऑक्टोबर महिन्याच्या सुरुवातीला थंडीची चाहूल लागते. गेल्या 8 दिवसात थंडीची चाहूल लागली असून तापमानाचा पारा घसरत चालला आहे, त्यामुळे दिवसभरात थंडीने गारठवले जात असल्याचा अनुभव येत आहे. भविष्यात शेतकऱ्यांच्या उसाला चांगला दर मिळावा आणि कर्मचाऱ्यांना योग्य पगार मिळावेत असा उद्देश ठेवून कारखान्यात प्रतिदिन 1,00,000 लिटर क्षमतेचा इथेनॉल निर्मिती घटक सुरू करण्यात आला आहे. पहिल्या टप्प्यात प्रतिदिन 50,000 लिटर इथेनॉल उत्पादन निर्मितीला प्रारंभ झाला आहे, तर दुसऱ्या टप्प्यात 50,000 लिटर प्रतिदिन इथेनॉल निर्मिती करण्यात येणार आहे. नंदीवाडा तालुका चिकोड येथे स्मशानभूमीत जाण्यात असलेल्या रस्त्याच्या समस्येवर तोडगा काढण्यासाठी सोमवार दिनांक 21 रोजी ग्रामस्थांनी रस्ता रोको आंदोलन केले. चक्क प्रेतच आंदोलनकर्त्यांनी रस्त्यावर ठेवून जवळपास 2 तास रस्ता अडवून धरला. संकेश्वर येथील हिरण्यकेशी नदीत मळी मिश्रित पाणी सोडल्याने नदीचे पात्र काळवंडले आहे. या पाण्याची मोठ्या प्रमाणात दुर्गंधी पसरली आहे. नदीत मळी मिश्रित पाणी कुणी सोडले असा संतापजनक प्रश्न नदीकाठ भागातील नागरिकांनी उपस्थित केला आहे. प्राणी प्रदूषण करणाऱ्यांविरोधात संताप व्यक्त होत आहे. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथं संपले. अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा तरुण भारत न्यूज चॅनेल. तसेच आमचे चॅनेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी दररोज सकाळी वाचा दैनिक तरुण भारत. धन्यवाद. शुभरात्री.